महाराज, तुमच्या सेवेत जो आनंद आहे तो शब्दात मावणारा नाही. तुम्ही आम्हाला काय दिलं हे सांगताना शब्द थकतात, पण अनुभवताना मात्र डोळे आपोआप भरून येतात. कित्येक संकटाच्या अंधारातून तुम्ही आम्हाला अलगद हात धरून बाहेर काढलं. हे आठवलं की मन नतमस्तक होतं. तुमच्या सेवेतला आनंद माझं संपूर्ण आयुष्य सुंदर, पवित्र, अर्थपूर्ण करून टाकतो. प्रत्येक क्षणी तुम्ही सोबत आहात ही जाणीवच आम्हाला एक वेगळी ऊर्जा देते, ज्याच्या बळावर आम्ही या जगात निर्धास्तपणे वावरतो. स्वामी, तुमचा भक्त, तुमचा बाळ म्हणून जगण्यात जो आनंद आहे तो गगनातही मावणारा नाही, आणि तो आनंदच माझ्या जीवनाचा सौभाग्य आहे.